हॅलो सांगत माई आ होई वे हा होड ना भाई तंगल स्कूलान तो पिकनिक कस काय तशी दावनो क्लास कसने ना हगोरे येते होड ना माई हा आणि प्रारंभ नवे हा हा दायत हा दवरता इते तुमಗೆಲ್ಲ ಅಮ್ಮಲ್ ಫೋನ್ ಇಲ್ಲ ಎತ್ತನ್ ವೇಲ್ದಲ್ ಮುನ್ಸಂಗುನು ತನ್ನಿ ತುಮ್ಗೆಲ್ ಮಮ್ಮತ್ತ ಇಂಚಿ ರಬ್ಲಿಂತ್ ಕೈ ಹಾಯ್ ಸಕಣ್ ಎತ್ತ ಮುನ್ಸಂಗ್ಲಿಂತಿ हो वहीवे आज सोडी लायकदल्ले कळकंतू येऊच पशी आते रब्बुनो फाय एवी येत अम्मक चरडुवांक एक चेंज मेळ्ळुवारी दत्ता तुगल कांपुरदल्ले असलेरी निदव येतसिले मक्कंतु पळे जोर नीद येतस इते इते मक्के काश येतेस आशिवे कसं नाशिगो काय ना कसं दला सांग हांव पुरयसीत गो असे पुरयसीत म्हणला तुम्ही मागे तशेश म्हणछना त्या कसन म्हणरी पाय सकाळी हावनी तुम्ही दोघं तशी नव्हे तुम्ही पायी खाणारंद प्रकारती हाव तुमगेल म्हणके आरामरी सकाळ उठून हातात पेपर धरून कापी एक एन्जॉय करूया म्हणून अय्यो हेवे तुगेला आशे एक दिवस म्हणता एक दिस पुणी हावा रामर उठायता प्लीज ना म्हणून सांगू नका ती मिगेल मुगा चंदगुंड नव्हे पूरो मस्का मारलेल पुरो आज स्वस्त निद्दे सकाळी कसं म्हण पळवया पळोच गेलोच कसं नाही ना प्लीज पण एक दिसू तुम्ही त्यांनी कित पुणी करका जेवणा छाव करता एक दिस पुणी तुम्ही वग्गे उठानो मकुनु ना कापी खाणं प्रकोन देऊ का प्लीज प्लीज मग मस्त आशी दत्तसा सकाळ नव्हे पळवया आता स्वस्त निद्दे मग जोर नीद येतस निद्दा टायमल कसर कर करगो तुगेले मग निदोच सोडी दायत म्हणता निद्दा येते सकाळी वग्गे उठानो सुरवेर मग निदोच सोडी गायना उठा कॉफी रेडी अयो तुम्ही उठेल हाँ 5 मिनिट आईलो हा येते हावे चंद पद सांगता हाँ सुर करी अत्यता मिगेल बम्मून मिगेलो फ्रेंडो आपोचे मात्र